आणि याची भाजी आहे ना खायला खूप चांगली असते, याला पूस भाजी बोलतात. असे फणस आले की आणून बैलांना साकटून घालायचे. ते काजूच्या बियाचा जर चीक लागला ना तर त्याने ते हात कुसतात. मी जर म्हटलं ना आता ताईला फणसाची भाजी करते तर ताईच्या तोंडाला तिकडे पाणी सुटेल, कारण तिला खूप आवडते. एकदम भाजी मस्त झाली आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. असा हाताला चिक लागतो ना, तो असा पाणी लावून काढायचा पहिला. नंतर आपल्याला हाताला तेल लावायचं आहे. त्याला चिक भरपूर असतो या फणसाला, कोवळ्या फणसाला. पिकलेल्या फणसाला चिक असतो तर हा तर कोवळा फणस आहे. आणि याची भाजी आहे ना खायला खूप चांगली असते, याला पूस भाजी बोलतात. आता ह्याचे आहे ना आपल्याला तुकडे करायचे आहे. पहिल्या मी फणसाची साल काढून घेतली, पायाची खरखरीतपणा तो सगळं तासून काढलाय. आता मी हाताला तेल लावते. पहिला मी पाणी लावला होता, म्हणजे तेवढं तासायला आहे ना भरपूर टाइम लागतो. तेल किती लागणार ना हाताला, म्हणून तेल नाही लावला. पहिला पाण्याने सगळं काढून घेतलं. म्हणजे पाणी लावलं म्हणून सुऱ्याला पण बघा चिक नाही लागलाय त्याचा. आणि आपण नंतर आहे ना सुरा हातात पकडायला नाही भेटत, तेलाने सरतो. आता मी तेल लावलंय. आता मी याचे 2 भाग करून घेते पहिले. आतमध्ये एकदम छोटे छोटे गरे झालेले आहेत. याला आहे ना पूसभाजी बोलतात. ह्याच्यापेक्षा पण अजून कोवळे कुरे आणतात, त्याची भाजी बनवतात. खूप छान भाजी बनते. आता आपल्याला ह्याचे आहेत ना बारीक बारीक तुकडे करायचे, फोडी बनवायची बारीक बारीक. आता याचे छोटे छोटे गरे झाले आहेत ना, म्हणून मी तुकडे करते, त्याचे फोडं करते. आपण बटाट्याची फोडं करतो ना अशा पद्धतीने आता याचे फोडं करायचे. नाहीतर आहे ना हे छोटे छोटे गरे नसले असते ना तर हे काय केलं, मोठे मोठे असे फोडं करून आहे ना अशी मोठी फोडं कुकरला लावून शिजवून घ्यायची. ते चेचून त्याची भाजी बनवतात, म्हणजे पूस भाजी. आता याच्यामध्ये गरे आहेत ना, म्हणून मी आता फोडी करते. आपण गऱ्याची भाजी करतो ना तशी.
असं बाहेरून ओळखता येतो का कोवळा आहे का तो? हा? बाहेरून नाही ओळखता येणार ना? नाही, बारीक असतात ना ते. हा जरा मोठा होता. बारीक पण होते मार्केटमध्ये. हा, बारीक असतात ना ते कोवळे असतात. ह्याच्यामध्ये आता गरे झाले म्हणजे पोळी सकट भाजी बनवायची. आता याची आवाज येतोय ना? असं ना ते भाजीवाले असे फणस कापून देतात, पाव किलो अर्धा किलो. हे भाजी आहे ना आम्ही जास्त गावाला म्हणजे कोवळे फणस असतात ना तेव्हा खातो आणि गऱ्याची खातो. ते मुंबईला आल्यापासूनच असे फणस खायला भेटतात आहेत. असे असे जून फणस म्हणजे याला पुसभाजी नाही बोलत आम्ही. एकदम कोवळे असतात ते. त्याला हे गरे बिरे नसतात, त्याला खाली ते पातीच असते. आणि असे फणस झाले ना, असे फणस झाले की आणून बैलांना साकटून घालायचे. म्हणजे असे बैल खायचे पहिले? हे बैलांना आम्ही घालायचे पहिले. गाय बैल असे आणून, आता मी जशी साकटते ना अशी, तसे आणून साकटून बैलांना घालायची टोपला टोपला. किती भाजी होईल याची. आता मी सांगितलं ना फणस असे आम्ही बैलांना गाय बैलांना घालायची साकटून आणून. अशी एक स्टोरी तुला माहिती आहे, पुस्तकामध्ये अशी स्टोरी होती एक, 3रीला काय 4थीला. वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. धडा होता, धडा. गोष्ट म्हणजे धडा. तेव्हा धडे बोलायचे. तुम्ही काय बोलतात एक एक पेजला? ते चॅप्टर. ते धडेच, बरोबर. हा, ते असे धडे बोलायचे ते मराठीमध्ये पहिले. तसं एक आहे ना त्याच्यामध्ये एक धडा होता, म्हणजे स्टोरी टाईपच होता तो. ते काय होता, वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. त्याचे वादळ सुटतो नाही का, तसे ती वाऱ्याच्या पाठीला खाज सुटली. मग ते वारा सैरा वैरा पळतो ना, तसेच आपण त्याला म्हणतो ना वादळ सुटलाय असा. ते वारा पळत पळत सुटला, त्याच्या पाठीला खाज सुटल्या बरोबर. तर तो कुठे गेला? पहिला गेला वेळूच्या बनात. आता त्याची पाठ खाजवणार कोण? त्याच्या पाठीला हात पोचत नाही, कारण तो सरळ ना वारा, त्याला हात नाही पाय नाही. मग तो त्याची पाठ खाज जाणार कशी? म्हणून तो पळत पळत सुटतो तो वेळूच्या बनात जातो. तर कोणाला तरी माहितीच असणार हे धडा, तर आपल्याला कमेंट मध्ये सांगतील. कोणाला तरी माहिती असेलच ना, हे पुस्तकामध्येच होता ना. माहिती असणारच. हा, तर वेलूच्या बनात गेले. वेलूच्या बनात गेल्यावर ते काय झालं, ते वेलूच्या बनाचे हालतात ना, त्याला ते गुदगुले व्हायला लागले. तर तितकं हसत हसत पळाला. ते अजून गेला कुठे, अजून कुठेतरी एक गेला, ते लक्षात नाही माझ्या. पण शेवटला आहे ना ते फणसाला आले, फणस भेटला. आणि फणसाला घासून गेल्याबरोबर जरा वाटलं की माझ्या पाठीची खाज जरा गेली आहे, म्हणून ते फणसाला घासत बसला. म्हणजे फणसाला तर काटा असतो ना बाहेर, दाते असतात ना काटे. हा, ते फणसाला घासून ते वाऱ्याच्या पाठीची खाज गेली. त्या धड्याचं नाव पण आहे, वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. हे फणस आता कापता कापता असा लाल होतो, पण तो खराब होत नाही, असं म्हणजे थोडा चेंज होतो. फणस असा बघा आणून तासून एकदम मस्तपैकी कापून पण घेतलाय, एकदम छान झालाय. हाताला चीक लागतो, पण तो तेलाने जातो. आता तेलाने साफ केला ना की तो हाताचा चीक जातो. त्याला काय म्हणजे अपाय नाही आहे. ते काजूच्या बियाचा जर चीक लागला ना तर त्याने ते हात कुसतात, म्हणजे हाताला डाग पडतात. ते फणसाच्या चिकाला काय होत नाही, तो तेलाने जातो. तेल लावून सुक्या कपड्याने पुसला ना की तो जाणार चीक, त्याला काय प्रॉब्लेम नाही. पण असं आणून हाताने असं साफ केला ना तरी काय वाटत नाही. आणि मला कशी सवय असल्यामुळे ना मला काय त्याचं वाटत नाही एवढं. आता मी तुम्हाला याची मस्तपैकी भाजी करून दाखवते. पहिले हात दाखव, हाताला किती चीक लागला होता. आता मी काय केलं, फक्त हाताला तेल लावलं आणि सुक्या कपड्याने पुसून काढलं, मग गेला सगळा चीक, है ना. मग त्याच्यानंतर मी आता ही भाजी स्वच्छ धुतली चांगली नळाखाली. आता मी ही कुकरला लावणार आहे. पहिले 3-4 शिट्या करून घेणार आणि त्याच्यानंतर ते आपल्याला भाजी जशी आपल्याला पाहिजे तशी बनवायची, सुकी ओली. कारण हे शिजायला टाइम लागेल ना टोपामध्ये, म्हणून पहिले मी कुकरला लावून घेते. 3 शिट्या केले तरी चालतील. मी जर म्हटलं ना आता ताईला फणसाची भाजी करते तर ताईच्या तोंडाला तिकडे पाणी सुटेल, कारण तिला खूप आवडते.
आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते पहिलं, आणि आपण चवीपुरता टाकला तरी पण चालेल. मी पण आता चवीपुरता टाकते, मग परत परत टाकायला नको. म्हणजे कसं आता मीठ टाकलं ना की सगळ्या फोडी फोडीना मीठ लागेल, म्हणून मी आताच टाकते. शिजतानाच थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचा, आणि थोडंसं आहे ना तेल टाकते. म्हणजे तेल, मीठ आणि हळद सगळी फोडीना लागेल. नंतर आपल्याला फ्राय करताना हळद टाकायची आहे. थोडंसं 1-1.5 पेला पाणी टाकायचं. तर आपल्याला 3 शिट्या करायच्या आहेत. थोडं पाणी टाकायचं, 1-1.5 पेला असं टाकायचं. 1 ग्लास नाही टाकायचं. आता मी 1 पेला टाकला ना तसंच टाकायचं. हा 1 पेला आणि थोडंसं पाणी टाकलंय. आता याचे 3-4 शिट्या झाले तरी पण चालतील. 3-4 शिट्या करून घ्यायची. आता तुम्हाला याचे 3-4 शिट्या करून दाखवते, आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्याला मी जे काही साहित्य घेते ना, कोणत्या पद्धतीची भाजी बनवते ते मी त्याचं तुम्हाला तोपर्यंत मी साहित्य दाखवते. कुकर गॅसवर ठेवलाय, शिट्टी पण झाली आहे, आवाज येतोय बघा. आता त्या भाजीसाठी मी साहित्य दाखवते. ही कढीपत्त्याची पानं घेतले, ही 10-12 मिरची घेतले हिरवी, हे लसूणचे पाकळे घेतले 10-12 आहेत, आलं घेतलंय थोडं. आपण थोडं घ्यायचं आलं, असेल तसं, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं घ्यायचं. 1 इंच घ्यायचं, अर्धा इंच घ्यायचं. समजा मी आता हे छोटे छोटे 2 तुकडे घेतले, तुम्ही 1 तुकडा घेतला तरी पण चालेल, आणि नाही घेतला तरी पण चालेल. हे जिरं घेतलंय, हे थोडेसे शेंगदाणे घेतले 2 चमचे आहेत, आणि हे सुकं खोबरं आहे. हे सुकं खोबरं किसलेलं आहे, ते मी हे थोडंसं अर्धी वाटी घेतलंय. म्हणजे असं थोडंसं असं समजायचं, असं थोडंसं असं घ्यायचं. म्हणजे आपली भाजी असेल तसं घ्यायचं. आता मी आहे ना कच्चंच हे मिक्सरला वाटून घेणार आहे. म्हणजे आपण खरडा बनवतो ना त्या टाईपने आपल्याला पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. कढीपत्ता वाटायचा नाही. कढीपत्ता मी हे पाणी न टाकता आपल्याला बारीक करायचं आहे. म्हणजे एकदम पेस्ट नाही बनवायची आहे. आणि कढीपत्ता आपल्याला फोडणीसाठी आहे. हे आता मी बारीक करते, तुम्हाला दाखवते. हा मसाला असं वाटून घेतलाय बघा, पाणी नाही टाकलंय, पण असं बारीक केलंय पाणी न टाकता. आता मी तुम्हाला कुकर दाखवते. कुकरचे पण आपले 3 शिट्या झाले, मस्त शिजली आहे भाजी. आता मी भाजी आहे ना टोपामध्ये करणार आहे, म्हणून हे शिजतानाच मीठ टाकायचं. मीठ पण त्याला व्यवस्थित लागले आता, आणि शिजले पण चांगली. आता मी तुम्हाला टोपामध्ये करून दाखवते. हा मी टोप ठेवलाय. आता त्याच्यामध्ये थोडा तेल टाकते. थोडा मी त्या फणसामध्ये टाकलाय, आणि हा थोडासा कांदा घेतलाय. कांदा टाकलाय मी. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. कांदा एकदम लाल नाही करायचा आहे, थोडासाच लाल करायचा आहे. म्हणजे आपले थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. कांदा आणि कढीपत्ता चांगला फ्राय झालाय. आता याच्यामध्ये आहे ना हा मसाला टाकते वाटलेला. आपण आळूची वडी बनवायची असेल ना, वांग्याचं भरीत बनवायचं असेल ना, तर असा मसाला बनवायचा. थोडा मसाला फ्राय करून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये लसूण वगैरे आहे ना कच्ची. 1 मिनिटासाठी फ्राय केलाय बघा. आता मी टोप खाली घेते, थोडा गॅस बंद करते आणि खाली घेते टोप, आणि तुम्हाला त्याच्यामध्ये भाजी टाकून दाखवते. पाणी अजिबात नाही कुकरमध्ये राहिलाय, चांगला बरोबर मी मापानेच टाकलाय. 1 पेला आणि थोडासा, आणि मीठ पण आपलं टाकलेलं आहे. मसाल्याला एवढी खुशबू आली आहे ना, सुगंध सुटलाय लसूणचा, मिरचीचा. आपली भाजी शिजलेली आहे, का शिजवायची गरज नाही. आता फक्त आहे ना मी 5 मिनिटासाठी वाफेला लावणार आहे. मसाला पण लागलाय व्यवस्थित बघा. आता थोडासा आहे ना याच्यावर असा थोडा पाण्याचा हपका मारायचा, जास्त नाही, कारण आपल्याला वाफ लावायची आहे भाजीला. तुम्हाला दाखवते पाणी पण. हे पाणी आहे ना थोडासा असा हातावर घ्यायचा, आणि थोडासा हातकार असा द्यायचा, थोडासा टाकायचा.
ही ढवळायची नाही आता, अशीच गॅसवर ठेवायची आहे. तर ही 5 मिनिटासाठी आहे ना मी थोडी मी फुल गॅसवर ठेवली आहे आणि याच्यावर मी आता झाकण ठेवते. पण 5 मिनिटासाठी ठेवली आहे, पण मी आहे ना 2 मिनिटांनी हलवणार आहे, म्हणजे ढवळून घेणार आहे, म्हणजे खाली लागायला नको. आणि नंतर 3 मिनिटं आहे ना मीडियम गॅसवर ठेवायची आहे, म्हणजे आपली भाजी आहे ना चांगली चटपटीत होईल. फुल गॅसवर 2 मिनिटं झाले. आता मी थोडा मीडियम करते आणि तुम्हाला भाजी ढवळून दाखवते. बारीक गॅस केलाय, तुम्हाला खाली घेऊन ढवळून दाखवते, व्यवस्थित दिसेल. कलर किती छान आलाय गो, आहे ना. आता याच्यामध्ये आपण थोडी आमचूर पावडर वगैरे टाकली ना तरी चांगली लागेल भाजी, थोडी चटपटीत लागेल. खायला मजा येईल. हा, थोडीशी टाकते आमचूर पावडर, म्हणजे थोडा आहे ना चटपटीतपणा येतो. सारखी ढवळत राहिली ना तर ती फोडं नाही राहणार. कारण ही भाजी आहे ना चांगली चेचून, पाट्यावर चेचून वाटून करतात भाजी. तशी मी एकदा केलेली पण भाजी आहे, माझी फणसाची भाजी आहे गेलेली आहे तशी. आता भाजी बघा, आता मी 3 मिनिटं आहे ना मीडियम गॅसवर चांगली वाफ लावायला देते, म्हणजे सगळा मसाला आहे ना त्याच्यामध्ये सगळं मुरेल आणि भाजी छान लागेल. मला जास्त आहे ना पकडीची सवय नाही ना, गावाला कसं कपडा घेतात पकडायला भांडी, टोपं वगैरे. आता मीडियम गॅसवर मी 3 मिनिटं खाली शिजवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तू खाते, हे खाते, हे बघ, हे काय आहे बघ, काय आहे, काय आहे. 3 मिनिटं झाली आहे, मस्त एकदम भाजी छान झाली आहे. आता तुम्हाला मी एकदा परत ढवळून दाखवते आणि तुम्हाला खायला देते. तुम्ही टेस्ट करून सांगा कशी झाली आहे ती. एकदम भाजी सुकी सुकी झाली आहे, बिना पाण्याची. फक्त शिजवायला मी पाणी ठेवलं होतं बघा. पाणी बघा अजिबात खाली लागली पण नाही आहे. एकदम भाजी मस्त झाली आहे.